आज आपण भोपळ्याचे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. भोपळ्याचे वडे चवीला खूप सुंदर लागतात. कुठल्याही रस्स्यावाल्या भाजीबरोबर अप्रतिम चवीला लागतात. याआधीही माझ्या चॅनलवरती भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे त्याची रेसिपी आहे. तेही तुम्ही पाहू शकता. तर हे वडे तुम्ही पाहू शकता मस्त असे गोल टमटमीत असे फुगलेले आहेत आणि मऊही झालेले आहेत आणि हे फुगलेले असेच जास्त वेळही राहतात. तर त्यासाठी पीठ कसं बनवायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, वडा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. किती मस्त असं टम्म फुगलेले असे वडे आपले तयार झालेले आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा हा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर सुरुवातीला आपल्याला लागणार आहे भोपळा. तर इथे पाव किलो मी भोपळा घेतलेला आहे. आता हा भोपळा मी स्वच्छ धुवून घेतला आणि वरचं जे बियांचं साईडचं असतं ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याला आपण कुकरमध्ये शिजत ठेवणार. तर साल आपल्याला काढायची नाही आहे. सालासहित आपण याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर साल काढणं, किसणं हे सर्व मेहनत न करता झटपट आपण हे वडे बनवणार आहोत. तो कुकरच्या डब्यामध्ये हा मी पूर्ण अख्खाच्या अख्खा भोपळा ठेवते आणि यामध्ये घालणार आहोत पाणी. तर आपण थोडं पाणी घालणार आहोत. ह्या पाण्याचा वापर आपण वड्यांचं पीठ मळण्यासाठीही करू शकतो. तर वेस्ट होणार नाही. तर अर्धा एक ग्लासामधलं थोडंसं पाणी बाकी ठेवलं आणि भोपळ्याच्या सालाला लागतील एवढं आपण पाणी घेतलेलं आहे आणि कुकरला आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. जास्त करायचे नाही, 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर कुकरला मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता हे साल काढणं किती सोपं होतं बघा. चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही अलगद हे साल काढून टाकू शकता. पटकन निघतं, एकदम मऊ होतं ना, त्यामुळे ते साल जर कच्च्या भोपळ्याचं तुम्ही काढायला गेलात ना तर खूप कडक असतं आणि ते निघत नाही. मग सुरी हाताला लागण्याचे पण चान्सेस जास्त असतात. त्यामुळे ही पद्धत एकदम सोपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही कुकरऐवजी मोठ्या पातेल्यामध्येही तुम्ही हे भोपळा शिजवून घेऊ शकता. थोडा वेळ लागेल पण पटकन होईल. आता हा न किसता आपण एखाद्या फोकच्या साहाय्याने किंवा हातानेही तुम्ही याला स्मॅश करून घेऊ शकता. शिजलेला आहे त्यामुळे पटकन हा स्मॅश होतो. तर या पद्धतीने बघा आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हातानेही सोपं पडतं. तर आधी मी फोकने त्याला व्यवस्थित तोडून घेते आणि त्यानंतर आपण हाताने याला मळून घेणार आहोत. कारण यामध्ये ना गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजेत. तर हाताने थोडं व्यवस्थित आपण मस्त स्मॅश करून घ्यायचा हा भोपळा किंवा तुम्ही पावभाजी स्मॅशरनेही याला स्मॅश करू शकता. तर भोपळा किसणं, त्याची साल काढणं ही कमी मेहनत घेऊन आपण हे झटपट भोपळ्याचे वडे बनवणार आहोत. तर बघा आपली ही साल काढून झाल्यानंतर पटकन आपला हा भोपळा स्मॅशही झालेला आहे. आता भोपळ्याचे वडे हे थोडेसे जर गोड आवडतात मला, तर त्यामुळे मी इथे गूळ घालते. तर 2 चमचे बारीक किसलेला गूळ घालते आहे. तर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर फक्त मिठापासूनही बनवू शकता. आपण भोपळा हा गोडसर असतो आणि त्यामध्ये थोडंसं अजून गूळ घातला ना तर चवीला अप्रतिम लागतो. आणि थोडंसं घालूया मीठ चवीनुसार. तर आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भोपळ्यामध्ये गूळ आणि मीठ व्यवस्थित मिक्स होईल. छान असं लगदा करून घ्यायचा, कारण हे गरम असल्यामुळे पटकन मिक्सही होतं. तर भोपळा थोडा कोमट आहे ना, तर बघा गूळ त्यामध्ये व्यवस्थित विरघळला गेलेला आहे. गूळ न पिसूनच घ्या. तर ह्यासाठी लागणारं पीठ बघा. तर पीठ हे मी चक्कीवरून दळून आणलेलं आहे. तर ह्यामध्ये बघा अर्धा किलो मी तांदूळ घेतलेले आहेत, पाव किलो ज्वारी आणि पाव किलो गहू घेतलेले आहेत आणि हे मिक्स करून चक्कीवरून दळून आणलेलं आहे. यामुळे काय होतं, या प्रमाणामध्ये वडे छान असे फुगून येतात गव्हाचं पीठ आणि ज्वारी घातल्यामुळे. आता या आपल्याला गरजेनुसार यामध्ये पीठ घालून तुम्हाला जेवढ्या वडे बनवायचे त्यानुसार तुम्ही घालू शकता. तर इथे 1 कप मी पूर्ण जे बाऊल घेतलं होतं तेवढं वाडगं पीठ घेतलेलं आहे. साधारण अर्धा किलो एवढं पीठ असेल हे. त्यासाठी अर्धा किलो पिठासाठी पाव किलो भोपळा बस होतो. तुम्हाला जर भोपळ्याचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. घारगे त्या पद्धतीने मी कसं बनवायचं, त्याचं प्रमाण किती घ्यायचं तेही मी तुम्हाला घारग्याच्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर तीही तुम्ही पाहू शकता. आता हे पीठ आपण थोडं साधंच पाणी घेतलेलं आहे. कोमट वगैरे घ्यायची गरज नाही आहे. नॉर्मल आपलं जे घरातलं पाणी असतं ते घेऊन आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर आता भोपळ्याचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. भोपळ्याच्या कलरमुळे ना आपल्या पिठाला कलर खूप छान येतो. एक्स्ट्रा आपल्याला हळद वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण थोडंसं असं मध्यम असं, एकदम घट्टही नाही आणि एकदम सैलसरही नाही, असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर
तर हे बघा इतपत असं पीठ हे मळून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये ना 1 चमचा तेल घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण तेल घालून आता पीठ मळलं ना, तर आपण जेव्हा वडे थापतो वगैरे, ते छोटे छोटे गोळे बनवतो वडे बनवण्यासाठी, तेव्हा ते हाताला पीठ चिटकत नाही. त्यामुळे थोडंसं तेल घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आता बघा पीठ आपलं ना मी मस्त अगदी थोडा वेळ असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर पीठ आपलं तयार झालेलं आहे मळून. आता याला आपल्याला अर्धा तास तरी असं झाकून ठेवायचं. यामुळे काय होतं, जो गूळ आणि भोपळ्याचा फ्लेवर पिठामध्ये मुरतो आणि पीठ एकदम मस्त तयार होतं आपलं. आता बघा अर्ध्या तासानंतर पीठ आपलं छान असं मुरलं गेलेलं आहे. आता याचे सहज वडे बनवू शकता. पीठ नक्की अर्धा ते 1 तास जरी तुम्ही ठेवलात ना तरीही चालेल. यामुळे वडे तुमचे छान असे फुललेले होतात, छान असे फुगून येतात टम्म. तर आता आपल्याला जेवढ्या साईजचा वडा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. तर मोठ्या लिंबाच्या आकार एवढा मी गोळा घेतलेला आहे. प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, त्याला पूर्ण तेल लावून घेते किंवा तुम्ही कापडी सुती कपडाही घेऊ शकता. त्यावरही थोडंसं पाणी लावून हे वडे बनवू शकता. तर आज मी 2 प्रकारे तुम्हाला वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर एक गोळा घ्यायचा, व्यवस्थित बोटांच्या साहाय्याने, तेल लावलेलं असतं ना त्यामुळे बोटांच्या साहाय्याने याला गोल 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 असं थापत जायचं आणि एकदम पातळ करायचे नाही. जर पातळ वडे केलं तर ते फुलत नाहीत. तर कितपत जाड करायचे ते मी तुम्हाला सांगते. आणि मध्यभागी असं एक छिद्र पाडून घ्यायचं. यामुळे वडे आतपर्यंत मस्त खुसखुशीत असे भाजले जातात. तर बघा इतपत जाडीचे असे वडे आपल्याला ठेवायचे आहेत. एकदम पातळ करायचे नाही आहेत, पुरीसारखे पातळ नाही करायचे आहेत, जाडसर असे थोडे ठेवायचे आहेत. आता हा एक प्रकार पाहिला. आता दुसरा प्रकार मी तुम्हाला दाखवते. सेम पद्धतीने पिशवीला मी थोडंसं तेल लावून घेते आणि एक गोळा ठेवायचा वरती. थोडा वरच्या साईडने हलकं तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती घ्यायची आपल्याला एक प्लेट. अशी पूर्ण प्लेन असेल तळाच्या साईडने अशी, आणि प्लेट अशी दाबायची थोडी हलकीशी. पीठ सॉफ्ट असल्यामुळे पटकन ती थापली जाते. तर बघा, आणि मध्यभागी छिद्र करून या पद्धतीनेही तुम्ही वडे थापू शकता. तर तुम्हाला कुठली पद्धत सोपी पडते त्या पद्धतीने तुम्ही वडे बनवू शकता. तर ही दोन्ही पद्धतीने झटपट असे वडे होतात. तर आता आपण हे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. गरम गरम चांगल्यात कडकडीत तेलामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आणि गॅस मध्यमवरती ठेवायचे आणि मध्यम गॅसवरती आपण हे वडे तळून घेणार आहोत. आधी एका साईडने व्यवस्थित त्याला तळू द्या. सारखे अलटपलट करू नका. ते कारण जेव्हा आपण वडा टाकतो ना तेव्हा ते खालच्या साईडला जातात आणि जसे फुलत जातात तसे वरती येतात. त्यानंतर तुम्ही याला पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करू शकता. तोपर्यंत अजिबात याला टच करू नका. तर बघा किती छान असे वडे आपले फुगलेले आहेत. मस्त गोल गरगरीत असे वडे होतात. जर मध्ये छिद्र नाही केलं तर एकदम मस्त फुलतात ते. पण या पद्धतीनेही वडे दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर वडा बघा आपला तयार झालेला आहे. दोन्ही साईडने मस्त असा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. कारण वडा जाड असतो त्यामुळे थोडा लालसर होईपर्यंत त्याला तळून घ्या. तर अजून एक मी तुम्हाला दाखवते. प्रत्येक जसा तुम्ही वडा घालाल ना तसे ते छान असे फुलून येतात. आपोआप असे फुगायला लागले की ते आपोआप वरती येतात. तोपर्यंत तुम्ही त्याला अजिबात टच करू नका. तर बघा छान असे फुगतायत वडे आपले. अलटून पलटून आपण वडा बघू शकता तुम्ही, मस्त गोल गरगरीत असा फुगलेला आहे. असा लालसर होईपर्यंत तळून घ्या. मेंदू वड्यासारखा वडा दिसायलाही छान दिसतोय. तर या पद्धतीने मी सर्व जे आहेत वडे तळून घेते. तर गरमागरम आपले वडे कुठल्याही भाजीबरोबर, रस्सेदार भाजीबरोबर खाण्यासाठी तयार आहेत. तर ही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा म्हणजे त्यांनाही रेसिपीचा आनंद घेता येईल. आणि बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि याआधीही माझ्या चॅनलवरती भोपळ्याची घारगे कशी बनवायची त्याची रेसिपी आहे, तीही तुम्ही पाहू शकता.